नमस्कार. बालभारतीतील पाठ माझी शाळा. लेखक प्राध्यापक रा. ग. जाधव. पाठ परिचय. प्रत्येकाजवळ बालपणीच्या आठवणींचा खजिना असतो आणि त्या खजिन्यात शाळा व शिक्षक यांच्या आठवणी रमणीय व सुंदर ठेव्याप्रमाणे असतात. लेखकांच्या आठवणीतील त्यांची शाळा व त्या सभोवतालचा परिसर त्यांच्या बालवयीन मानसिकतेला किती पोषक ठरला आणि त्यांच्या शिक्षकांनी कळत नकळत केलेले संस्कार त्याच्या मनावर कसे ठसत गेले याचे हृदयस्पर्शी वर्णन लेखकांनी या पाठात केले आहे. माझ्या आठवणीतील शाळा व शिक्षक आहेत पुण्यातील आणि त्यांचा काळ आहे साधारणपणे 1939-49 या दशकातील. पुणे शहराच्या मध्यभागातून दक्षिणोत्तर जाणारा शिवाजी रस्ता आहे. शिवाजी रस्ता म्हणजे सामान्यतः पुणेरी वस्तीचा सांस्कृतिक विभाजक म्हणता येईल. त्याच्या पश्चिमेला प्राधान्याने मध्यमवर्गीय वस्ती आणि पूर्वेला बहुजनांची वस्ती. या शिवाजी रस्त्याच्या सीमेवरच खडकमाळ आळीजवळ आमची शाळा होती. शाळेचे नाव श्री शिवाजी मराठा प्राथमिक शाळा व संस्थापक गुरुवर्य बाबूरावजी जगताप. आम्ही सर्व भावंडे म्हणजे 5 भाऊ व 1 बहीण याच शाळेतून डिग्रीपासून मॅट्रिकपर्यंत शिकलो. माझ्या आठवणीतील सर्वात रमणीय ठेवा म्हणजे शाळेचा परिसर व त्यातील इमारती. दक्षिणेला सुंदर दगडी इमारत, तिच्या पुढे रेखीव बाग, पश्चिमेला दक्षिणोत्तर उभी असलेली इमारत, तिला लागूनच पूर्व पश्चिम रेषेतील बैठी तळमजल्याची रेषा, तिला लागूनच पुस्तकांचे व गोळ्या बिस्किटांचे अतिशय आकर्षक दुकान, शेजारील ग्रंथालयाची बैठी वास्तू, पूर्वेकडे 1 मजली वसतिगृह, त्याला लागूनच तालीम व भटारखाना आणि उत्तरेच्या बाजूला आंब्याची मोठमोठी 3-4 झाडे असलेले खुले मैदान, त्यातच लहानशा टेकडावरची विहीर, दगडी इमारतीच्या उत्तरेलाही खूप मोकळी जागा. एखाद्या चित्रकाराने सुंदर नेत्रसुखद चित्र काढावे तशी आमच्या शाळेची आकर्षक ठेवण होती. खुले आकाश, मोकळी जागा, वास्तूंची गर्दी अजिबात नाही, अशा या शाळेत आमची मनेही मुक्त व खुली झाली. शहरातील असूनही बिनगर्दीचा, बिन दाटीवाटीचा तो शालेय परिसर आमच्या बालवयीन मानसिकतेला खूप पोषक ठरला. या हवेशीर खुल्या परिसरात आमच्या संवेदना आणि कल्पनाशक्ती ताज्या टवटवीत राहिल्या. आमच्या राहत्या घरात व वाड्यात जे लाभत नव्हते ते शाळेच्या आसमंताने आम्हास दिले. तिथे चंद्र सूर्य डोक्याजवळ असत, चांदण्या हाताशी असत, वारे अंगाभोवती धुडगूस घालत. हे सर्व आता आठवते आणि आठवतच राहते. मनातली ही प्रसन्न शाळा माझ्याबरोबर कायमच राहणार. पहिलीत असताना हॅरिएट बाई आम्हास कविता शिकवत. 2 उंदीर विणायला बसले, हळूच मांजरीने डोकावले. ही विलक्षण नाट्यपूर्ण कविता त्या साभिनय गाऊन दाखवत व आम्हा विद्यार्थ्यांनाही तसेच करायला लावत. कविता म्हणायची असते, गायची असते, ही त्यांची शिकवण. खूप प्रेमळ होत्या त्या. दुसरे गुरुजी म्हणजे भेंडे गुरुजी. इयत्ता 4थीपर्यंत ते आमचे वर्गशिक्षक होते. एकच एक वर्गशिक्षक 3-4 वर्षे त्याच मुलांना सलग 3-4 इयत्तांपर्यंत ठेवण्याची तत्कालीन पद्धत फार महत्त्वाची वाटते. यामुळे वर्गशिक्षकाचा आपल्या वर्गातील सर्व मुलांशी 3-4 वर्षे संबंध राही, त्यांच्या कुवतीचा व प्रगतीचा अंदाज येई व त्यानुसार मुलांना योग्य ते वळण देणेही शक्य होई. एक हुशार विद्यार्थी म्हणून माझी ओळख माझ्याच मनावर बिंबवण्याचे काम बेंडे गुरुजींनी केले. 4थीत असताना शासकीय शिष्यवृत्तीची परीक्षा द्यावी लागे. त्याची तयारी या बेंडे गुरुजींनी मनापासून करवून घेतली, तीही विना मोबदला. संक्रांतीला तिळगुळ व दसऱ्याला सोने या व इतरही वस्तू गुरुजींना देत आलो. ते आमचे श्रद्धापूर्ण धर्मकार्यच होते. गणित शिकवावे ते थोपटे गुरुजींनी आणि मराठीचा वर्ग घ्यावा जोशी गुरुजींनी. गणिताची भीती थोपटे गुरुजींनी कायमची घालवली. त्यामुळे 11वीपर्यंत आमची गणिताची गाडी कधी अडली नाही. थोपटे गुरुजी कुठे असतील, कसे असतील? साधा कष्टाळू पण बुद्धिमान असा हा तरुण फार मोठा व्हायला हवा होता, असे राहून राहून मनात येते.
जोशी गुरुजींनी पाठ्यपुस्तक कमी पण मराठी साहित्य अधिक शिकवले. तत्कालीन गाजलेला अत्रे, फडके, घणाघाती वाद आणि नवयुग झंकारमधील कडाक्याची लढाई जोशी गुरुजी इतके रंगवून सांगत की मराठीच्या पाठ्यपुस्तकाबाहेरील मराठी जग आम्हापुढे साक्षात उभे राही. माझ्या मराठी प्रेमाचा पाया या साहित्यप्रेमी शिक्षकाने घातला. एकदा जोशी गुरुजी स गोखले यांची मंजुळीचा दादा ही दुष्काळावरील कविता शिकवत होते. ती कविता मी आधीच म्हटलेली वाचलेली होती. उपासमारीचे 3-4 दिवस लोटतात आणि मंजुळीचा दादा एक दिवस पहाटेचा उठून कसब्याला जातो असे सांगून निघून जातो आणि परत कधीच येत नाही. रडे माय ओरडे मंजुळा, दादा दादा दादा, हा तिचा शेवट. ही कविता मी शिकत नव्हतो तर जगत होतो. तो शेवटचा चरण आला आणि न राहून मी ओक्साबोक्शी रडत वर्गातून बाहेर धूम ठोकली. दुसऱ्या दिवशी वर्गात जोशी गुरुजी आले व ते आता काय शिक्षा करणार या कल्पनेने मी हवालदिल झालो. जोशी गुरुजी काहीही बोलले नाहीत. कदाचित मी जे केले ते त्यांनाही करायचे होते पण करू शकले नव्हते. शिक्षकाने पाठ जगायचे असतात व विद्यार्थ्यांना जगायला शिकवायचे असतात. जोशी गुरुजींचा हा धडा मी कधीही विसरू शकलो नाही. माझ्याबरोबरच सय्यद नावाचा अतिशय बुद्धिमान मित्र होता. तो 7वी नंतर बहुधा उर्दू पर्शियनसाठी शाळा सोडून गेला. कुठेतरी तो मोठा झालेलाच असेल. इनॉक डॅनियल हा तर आता मोठा संगीतकार झाला आहे. 3री-4थीत असताना गणितात 100पैकी 100 गुण मिळवणारा आळंदीचा एक मुलगा आमच्या वर्गात आला. सध्याच्या भाषेत तो गणितातील संगणकच होता. मण्या नावाचा मुलगा वर्गात व आमच्या आळीत होता. त्याचे वडील लोहार काम करत. तोही वडिलांना त्या कामात मदत करत असे. आमच्या वर्गात मुलीही असत. त्यापैकी एक मुलगी फारच हुशार होती. ती मुलांची स्पर्धक होती. तिचा खूप दरारा वाटायचा. माझ्यासारख्या सगळ्या हुशार मुलांकडे ती अशा काही सूक्ष्म तिरस्कार दृष्टीने बघत असे की आम्हाला आपण किती क्षुल्लक आहोत असे वाटू लागायचे. ती मुलगी आता कुठे बरे असेल, कशी असेल? अशा मित्रांच्या सहवासात दिवस छान गेले. आम्ही सर्वांनी एकमेकांना कळत नकळत घडवले यात शंकाच नाही. नाना जाती धर्मांचे शिक्षक आणि तसेच विद्यार्थी. बलभीम नावाचा बहुधा शेतमजुराचा एक मुलगा आमच्या वर्गात होता. त्याच्या खोपटात कोंबडीने घातलेले अंडे मी आयुष्यात पहिल्यांदाच पाहिले. त्यावेळी बलभीम घरात लंगोटी घालून वावरत होता. मधू नावाचा राजपूत मित्र माझा जानी दोस्त. तो फलंदाजी व गोलंदाजी अप्रतिम करी. वडिलांच्या आग्रहामुळे पण स्वतःच्या इच्छेविरुद्ध पुढे तो पोलीस आयुक्त झाला. त्यावेळी त्याची एकदाच व शेवटची भेट झाली. तो गेल्याचे पुढे समजले. ही एक आठवणीतील तीव्र जखम. गोष्ट सांगण्याची कला मी घरी आईकडून व शाळेत देशपांडे गुरुजींकडून शिकलो. रजेवर असलेल्या शिक्षकांचे तास घेण्यास देशपांडे गुरुजी येत आणि गोष्टी सांगत. इतक्या वेधकपणे, नाट्यपूर्ण रीतीने की त्यांचा तास कधी संपूच नये असे वाटे. रामायण, महाभारत, संतांच्या कथा, इतिहासातील कथा, अद्भुत गोष्टी हे सारे वाचण्याची आवड देशपांडे गुरुजींच्या बदली तासामुळे आम्हात निर्माण झाली. शाळेच्या उत्तरेकडील हिरवळी मैदानात आम्ही क्रिकेट, हुतुतू, लंगडी, खो खो, सूरपारंब्या, रपारपी, रस्सीखेच यासारखे खेळ खेळलो. मजा येई. आंब्याचा बुंदा म्हणजे स्टम्प्स. खेळात खेळ असे आणि भांडणीही. मे महिन्याच्या सुट्टीत आमचा मुक्काम शाळेच्या मैदानातच. वसंत ऋतूत चिंच फुलून येई, आम्रवृक्ष बहरून जात. हा शालेय वसंत ऋतू असून मनात बहरलेला आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिला स्वातंत्र्य दिन शाळेतच साजरा झाला, पण तो आठवणी बाहेरच राहिला. एकच आठवते. आमच्या जोशी गुरुजींनी एक 15-16 पानांची शालेय पत्रिका छापली होती. त्यातील एक मजकूर मी लिहिला होता व जोशी गुरुजींनी तो एक चौकट टाकून छापला होता. तो असा: आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले याचा अर्थ देशाच्या विकासासाठी आम्हा सर्वांना व आम्हा सर्वांच्या विकासासाठी देशाला झटण्याची सर्वात मोठी संधी निर्माण झाली.
या विधानाचा अर्थ त्या विद्यार्थी दशेत मला खरोखरच कळला होता किंवा काय, याची मला शंका वाटते आणि आजही ती शंका कायमच आहे. धन्यवाद.